आणि आता महत्वाच्या 25 बातम्या आपण पाहूया. दक्षिण मुंबईतील बॅकवे रेक्लेमेशन योजनेमधील ब्लॉक 3 आणि 4 चा MMRDA कडून आराखडा तयार. नरिमन पॉइंट समुद्रामध्ये भराव टाकणार. कल्चरल प्लाझा मरीन प्रकल्प परिसराला नवा साज देणार. पश्चिम रेल्वेवर आज 4.5 तासांचा ब्लॉक. गोरेगाव कांदिवली स्थानकाच्या दरम्यान 6व्या मार्गिकेच्या कामाला पुन्हा एकदा वेग. रात्री 12:15 ते 5:15 पर्यंत ब्लॉक असेल. मुंबईतील म्हाडाच्या 2330 घरांसाठीच्या प्राप्त अर्जांची यादी 27 सप्टेंबरला. म्हाडाच्या वेबसाईटवर 27 तारखेला सायंकाळी 6 वाजता यादी प्रसिद्ध होईल. नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमधील कांदा महागला. घाऊक बाजारामधील कांद्याचे दर प्रति किलो 50 रुपयांवर. पावसामुळे कांद्याची आवक घटल्यामुळे दरामध्ये वाढ. सोनं नव्या उच्चांकावर. मंगळवारी सोन्याच्या दरात 600 रुपयांची वाढ. सोनं प्रतितुळा 75,600 रुपयांवर तर चांदी 89,800 रुपये प्रति किलो. अरविंद केजरीवालांचं मोहन भागवत यांना पत्र. मोदींनी ज्यांच्यावर 70,000 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला त्यांच्यासोबतच सरकार बनवलं याचा आपल्याला त्रास होत नाही का? केजरीवालांचा पत्रामधून सवाल. अफगाणिस्तानचा कांदा भारतामध्ये दाखल झाल्यामुळे कांदा उत्पादक संतप्त. कांदा आयात थांबवण्याची मागणी. अमित शहांच्या नाशिक दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आंदोलनाचा इशारा.